नमस्कार. 56 इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल ऑफ इंडिया इन गोवा सध्या गोंयांत धूमधडक्यात चालू जालेलो आसा. अंदू हो 56वो फिल्म फेस्टिवल आसा आणि हो इफ्फीचो पयलो दीस आशिल्ल्या कारणान वेगवेगळे सेलिब्रिटीज तेंच्यांनी हाजेरी लायिल्ली आसा हांगासर. म्हटल्यार काल अनुपम खेर, मागीर ते सावथाचे नामनेचे अभिनेते जे आसा बालाकृष्ण ते लेगीत येयल्ले आणि त्यांच्या बरोबर वेगवेगळे फिल्मांतले तशें मराठी सिनेमा सृश्टींतले सुद्दां कांय दिग्गज मराठी सिने कलाकार तेंची सुद्दां उपस्थिती आसा. पुष्कर श्रोती, मागीर मुक्ता बर्वे हे लेगीत सेलिब्रिटीज मराठी आयिल्ले आसात. एकूण हांगासर जे फिल्म मोगी जे असतात ते व्हडा संख्येन इफ्फी खातीर हाजेरी लायतात आणि ह्या फिल्माचो आस्वाद घेतात, कित्याक की हो इंटरनॅशनल पातळी वयलो एक फेस्टिवल आसा. बॉलिवूड तशेंच हॉलिवूडांतले सुद्दां अभिनेते हांगासर हाजेरी लायतात. त्याच बरोबर फिल्म मोगी किंवा ते फिल्म स्टुडंट आसता, शिकपी आसता फिल्म, ते सुद्दां हांगासर वांटेकार जावन मास्टर क्लासिसात ते कितें तरी शिक्षण घेतात फिल्माचें आणि तांकां वेगवेगळे डायरेक्टर्सां कडल्यान मार्गदर्शन मेळटा. अशा तरेन हो इफ्फी जो आसा तो दर वर्सा गोंयांत धूमधडाकायत मनयलो वतात. हांगासर वेगवेगळे डेलिगेट येवन ह्या पिक्चरांचो आस्वाद घेता. एक तरेची जात्रा ही फिल्मांची गोंयांत भरिल्ली आमकां पळोवपाक मेळटा. कशा तरेन हो पयलो दीस आयज वेगवेगळे राज्यांतले वेगवेगळ्या भाशाचे प्रांतांतले लोक येवन हो इफ्फी जो आसा तो सेलिब्रेट करता, मनयतात आणि आपल्या तरेन आपले वेगवेगळे अणभव ते हांगाच्यान घेवन वयतात. हे जाणून घेवया एकंदरीत हो आयज पयलो दीस इफ्फीचो कसो आसा तो. चला तर एक नजर मारूया. आमी आसा आयनॉक्स वाठारात. कोण कोण हांगासर येयल्या, कशा तरेन तेंच्यांनी ह्या इफ्फीचो आस्वाद घेतला, बारीक एक नजर मारूया. तर आमच्या बरोबर आसा गोंय मनरिजवण सोसायटीची अध्यक्ष डिलायला लोबो. सध्या इफ्फीचो ती नियाळ बऱ्या तरेन घेता. आमी तांकां उदळ पळयले अनुपम खेरा वांगडा ती रेड कार्पेटीचेर गेली, तेंचो पिक्चरूय पळयलो आसतलो, प्रोमोटूय केलो त्याच्या बद्दल आणि कशा तरेन इफ्फी चल्ला ते जाणून घेवया. मॅडम, कशी कितें अंदूची 56वी ही इफ्फी तुमच्या मते चालू आसा? This year's main opening ceremony was open. was open in was open air. Every year नाजाल्यार आमी स्टेडियमान करता, इट इज क्लोज्ड आणि एवरी इयर आमकां पास मागीत असतात. ह्या वर्सा पास ना, सगळे लोकांक आमी इट वॉज अ इन्क्लुजीव ओपनिंग सेरेमनी वे सगळ्यांनी येवन हेजो भाग जावंक जाता. एंड वी हॅड the depiction of Goan culture in the form of Shigmotsav, Carnival Parade, various production houses showed their movies, and various states showed their movies. Besides that, ह्या वर्सा आमी 50 बायला directors, we are screening their movies. वुमन एम्पावरमेंट, नारी शक्ती आमचो जो प्रधानमंत्री सदांच म्हणटा. सो त्या मुवीज वुमन डिरेक्टर्स मुवीज 50 movies are being screened. Besides that, we have Waves Film Bazaar, where the producers, the directors, the script writers, the actors, they come together and meet and exchange their thoughts. And there are stalls being lined up. There are stalls being lined up from opposite ESG up to Kala Academy. थंयसर आमी सेल्फ हेल्प ग्रुपाच्या बायलांक पासून स्टॉलां दिल्लीं आहा थ्रू RDA. It's about inclusivity. More than 270 plus films are being screened this year. The best of movies from the best of film festivals. So I request सगळे गोंयकारांक उलो करता की अजुनूय कोणे येवंक ना तेणी रेजिस्टर करचे ifegoa.org आणि हाजो भाग जावचो. जी भुरगीं स्टुडंट्स आहा फ्रॉम मास कम्युनिकेशन ऑफ फिल्म बॅकग्राउंड, फॉर देम इट इज फ्री. दे कॅन जस्ट रेजिस्टर अँड कम. तुमकां आमी दर वर्सा पळयता तुमी वेगवेगळ्या सेलिब्रिटीं बरोबर फोटो काडटा आणि तेंच्या कडेन बरी भासाभास करता आणि तेंच्या कडेन मिळून मिसळून तुमी उलयतात. सो तुमकां आवड आसा ह्या क्षेत्राची? आवड तशी ना, आमकां हे रिस्पॉन्सिबिलिटी दिल्ली हा एंड आय एम डुईंग माय बेस्ट टू फुलफिल माय रिस्पॉन्सिबिलिटी. तुम्ही सलमान खाना वांगडा खूप झळकली. सलमान खान इज माय फॅमिली फ्रेंड. सो ही इज सगळे सेलिब्रिटी बीन तुमकां अशे लागचे परिचयाचे जाले आसतले.
Yeah, not very much, but they know me. आणि गोयचे जे फिल्म करपी आसा त्यांचो कसो रिस्पॉन्स आसा? ह्या वर्सा आमकां 17 एंट्री येयल्ल्यो. 17 एंट्रीज वी गॉट, आउट ऑफ विच 5 वर सिलेक्टेड बाय द ज्युरी हेडेड बाय पी शेषाद्री. आणि आयच्या दिसा हलड ही शॉर्ट फिल्म आम्ही स्क्रीन केली. दॅट ऑल्सो डिरेक्टेड बाय अ वुमन, you know. And here is a platform given by government of Goa to, you know, for our Goan movies to be screened with international movies. So here is our chief minister trying his best. मुद्दाम करून आयज आमचो चीफ मिनिस्टर येयल्लो ओपनिंग स्क्रीनिंग ऑफ हलड, यू नो, टू मोटिवेट आवर गोवन फिल्म मेकर्स. आणि निश्चित तुम्ही अंदूचो ओपन इनॉग्रेशन दवरलो, सगळ्यांकूच भितून पासिसा कडची गर्दी पडटा ते सगळ्यांक पळोवपाक मेळ्ळो असो, बट रिस्पॉन्स बरो आशिल्लो तांचो. This was, you know, last year आम्ही हेजे स्मॉल स्केलान केल्ले, समवेअर इन बिटवीन ऑफ द इफी. आम्ही फकत शिगम्याचे थोडे ग्रुप आणि कार्निवालाचे ग्रुप आम्ही 1-2 वरां केल्ली लास्ट इयर, 1.5 वर कहे. And our festival director Shekhar Kapoor liked it so much. Our NFDC people liked it so much that they said with this year we want it in the open air. सीएमान सांगलेले की ते डायरेक्टरांक तशें जाय आशिल्लें ओपन म्हणून, म्हणजे फिडे वर्ल्ड कपाचो काय संबंध ना ते श्यामा प्रसाद. Not at all, not at all. आणि क्लोजिंग कशें जातलें? FIDE वर्ल्ड कप हांगा रिओन जाता, हांगा हुंय हातूर. आणि ते मागीर हे क्लोजिंग Closing is award ceremony, no? So it will be in stadium. It is award. This is more. There's no award and all. It was just felicitation and more opening the IFFI with life. तुमकां कशें कितें दिसता हो सगळो पतभार सांबाळटा आसतना, हो सगळो एंटरटेनमेंट सगळो झोन आसा, सगळे वेगवेगळे सेलिब्रिटीज आवड आसा तुमकां? This is what it is. You know, we are in politics as well as being a star in politics and being a star among the stars. Thank you. खूब बरे भशेन आमकां गोंय मनरिजवण सोसायटीचे अध्यक्ष दिलायला लोबोन उलोवप केले. तिणें काय आपले अणभव सांगले, कशा तरेन ती ही जी एंटरटेनमेंट सोसायटीची जी पदभार त्यांच्या कडेन जो आसा कशा तरेन ती सांबाळटा उमेदीन, आणि वेगवेगळ्या सेलिब्रिटी कडेन ती भासाभास करता. हे सगळे तिचे अणभव प्रत्यय तिणें आमकां सांगले. फुडें जाणून घेवया इफ्फी कशी चालू आहा ती सद्या. हो पयलो दीस आसा आयज इफ्फीचो. पळोवया आनी कश्यो प्रतिक्रिया लोकांच्यो येतात. तर आमच्या बरोबर आसा आता फिल्म सिटीचे जॉयंट MD मॅनेजिंग डिरेक्टर प्रशांत साजणीकर. ते हांगा इफ्फीच्या दरम्यान आयिल्ले आसा. आयज इफ्फीचो पयलो दीस आसा आणि त्यांच्यांनी फाटली कितलीशींच वर्सां फिल्म बाजारात आपले जे फिल्म आसा ते पार्टिसिपेट करतात आणि प्रमोट करतात एका सायडीन. सो तांचे कडल्यान जाणून घेवया त्यांचो एक्सपिरियन्स कसो आसा, कशा तरेन हे ते इफ्फी कडेन पळयतात. तुम्ही इफ्फी कशी म्हणून पाहतात आणि म्हणजे गोव्यामध्ये आल्यानंतर तुमचा एक्सपिरियन्स कसा तुमच्या साईडने? धन्यवाद. महाराष्ट्र चित्रपट रंगभूमी महामंडळाचं हे 11वं वर्ष आहे. फिल्म सिटी आपण गोरेगाव या नावाने प्रसिद्ध आहे. सलग 11 वर्ष आम्ही ह्या इथे महोत्सवामध्ये साजरं येतो आहे. आणि प्रत्येक वर्षी आमचं एकमेव राज्य असं आहे की आम्ही चित्रपट घेऊन फिल्म बाजारला येतो. ह्या वर्षीसुद्धा आम्ही 2 चित्रपट घेऊन आलेलो आहोत. आणि आंतरराष्ट्रीय दर्जाचा हा इथे जो एक महत्त्वाचा चित्रपट महोत्सव सगळा भरतो, तो आमच्यासाठी सुद्धा एक मोठा अनुभव असतो. तुम्ही दरवर्षी येता इकडे फिल्म बाजार? दरवर्षी महामंडळामार्फत चित्रपट घेऊन आम्ही इथे चित्रपट प्रदर्शित करतो बाजारमध्ये. आणि त्यानिमित्ताने जगभरातून आलेले उत्तम चित्रपट, व्यावसायिक निर्माते, प्रोडक्शन हाऊसेस यांच्याशी आम्हाला इंटरॅक्ट करता येतं आणि आम्हालाही त्याचा फायदा होतो. आणि नेटवर्किंगसाठी खूप मोठी संधी आम्हाला मिळते या चित्रपटाच्या निमित्ताने, या महोत्सवाच्या निमित्ताने. आणि ह्या इफ्फीच्या कारणामुळे भरपूर इथे फिल्म डेलिगेट्स येत असतात, मोठमोठे सेलिब्रिटी येत असतात. तुम्ही तर फिल्म सिटीचे जॉईंट MD आहात. मला जाणून घ्यायचं आहे, म्हणजे कुतूहल आहे, म्हणजे फिल्म सिटी म्हणजे नेमकं काय असतं हे? म्हणजे गोरेगावला हे ऐकलं आहे, आरेला आहे ती पुढे, म्हणजे काय आहे नेमकं ही फिल्म सिटी? म्हणजे फिल्म सिटी म्हणजे मुंबईमध्ये 521 एकरच्या जॉग्राफिकल ह्याच्यामध्ये आमचा सहभाग आहे. तिथे आमचं वसलेली आहे. आणि आमच्याकडे 16 स्टुडिओ आहेत. 71पेक्षा जास्त आमचे आउटडोर लोकेशन्स आहेत. आणि बॉलिवूडमधले अत्यंत महत्त्वाच्या मूवीज ह्या आमच्याकडे शूट होतात. आमच्याकडे कपिल शर्मा शूट होतो, आमच्याकडे KBC शूट होतो, बिग बॉससुद्धा आमच्याकडे शूट होतो. तर महाराष्ट्रातलं नव्हे तर अख्ख्या भारतातलं एक अत्यंत महत्त्वाचं चित्रीकरण स्थळ म्हणून
हे फिल्म सिटी प्रसिद्ध आहे. त्यासाठी आम्ही स्टुडिओज आणि लोकेशन्स आम्ही त्यांना पुरवतो. अच्छा, म्हणजे तिथे मोठमोठे सेट लावले जातात आणि हे सगळं त्याच्यामध्ये चालतं. आपल्याला कदाचित तारक मेहता का उलटा चष्मासारखी एक सिरियल माहीत असेल. गेली 17 वर्षे ती सिरियल आमच्याकडे शूट होते आहे आणि 3000 पेक्षा जास्त त्याचे एपिसोड झालेले आहेत. तर असं एक लिजेंडरी आमच्याकडे सिरियल्स आहेत, आमच्या रियालिटी शोज आहेत, आमच्याकडे चित्रपट आहेत, मराठी, हिंदी आणि इतर भाषेतील सुद्धा कंटेंटसाठी आमच्याकडे लोक प्रिफर करतात फिल्म सिटीला. हा तारक मेहता का ते मी पाहिलं आहे सेट तिकडे, आणि अजून ते हिस्टॉरिकल जे ऐतिहासिक काही सिरियल्स आहेत ते पण मी तिथे पाहिले. हो, वेगवेगळ्या प्रकारच्या मूव्हीज आमच्याकडे शूट होत असतात. इनडोअर स्टुडिओज आहेत त्याच्यामध्ये आणि आउटडोअरसुद्धा आहेत. संजय लीला भलसाणीचे अनेक महत्त्वाच्या मूव्हीज आहेत, त्या आमच्याकडे शूट झालेले आहेत. तर वेगवेगळ्या म्हणजे बॉलिवूडमधले अनेक चित्रपट आमच्याकडे शूट होतात. आता फिल्म सिटीमध्ये तो सेट उभारून तुम्ही ते माहिती आहे आम्हाला की तिकडे उभारले सिरियल्स तिकडे होतात, पण अजून काही ठिकाणं आहेत मुंबईला म्हणजे मडला वगैरे, मग तिथे ते बंगले वगैरे असतात, तिथे तो सेटला म्हणजे ते वेगळं आहे का? ते फिल्म सिटीशी काही निगडीत नाही? ॲक्च्युली मुंबईमध्ये हे गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राने पुरवलेलं हे एकमेव ठिकाण आहे आणि इतर ठिकाणी अजूनही काही खाजगी स्टुडिओ आहेत, जसं मेहबूब स्टुडिओ असेल किंवा यशराज स्टुडिओ आहे. असे काही स्टुडिओ आहेत जिथे लोक फिल्म शूट करतात. आणि मडला सुद्धा आता काही ठिकाणी काही लोकांनी स्टुडिओज वगैरे सुरू केलेले आहेत, पण ते बरेचसेच म्हणजे छोटे आहेत. तिथे तशा फारशा सुविधा नसतात, सुरक्षेची साधनं नसतात, म्हणजे फायरच्या गोष्टी किंवा ह्या नसतात. त्याच्यामुळे लोक फिल्म सिटीला जास्त प्राधान्य देतात, प्रेफरन्स देतात. अनेक प्रोडक्शन हाऊसेसना इथं म्हणजे आमच्याकडे जर नाही मिळालं तर लोक तिकडे जातात, पण त्यांना पहिल्यांदा फिल्म सिटीमध्ये हवं असतं. पण आमच्याकडे डिमांड सध्या इतकी आहे की आम्हाला त्या वाढत्या डिमांडला आम्ही कोपअप करू शकत नाही. त्याच्यामुळे मग इतर ठिकाणी लोक शूटिंगला जातात, पर्याय नसल्यामुळे. अजून एक मला सर एक प्रश्न विचारायचा होता. तुम्ही आता ते समजा मुंबईला वगैरे खूप कलाकार काम करतात, आता शूटिंग दरम्यान ते आर्टिस्ट कार्ड वगैरे असतं, ते इम्पॉर्टंट आहे का तिकडे मग ते काम करण्यासाठी वगैरे? ॲक्च्युली वेगवेगळ्या संस्था आहेत ज्या हे जे कामगार आहेत, म्हणजे आर्टिस्ट असतील, ज्युनियर आर्टिस्ट असतील, कॅमेरामन असतील, स्पॉट बॉय असतील, तर यांना कार्ड देणाऱ्या काही संस्था आहेत. त्या संस्थांच्या कार्डचा वापर करून यांना काम मिळतं. म्हणजे असं सक्तीचं आहे का? म्हणजे त्याच्याशिवाय तिथे आतमध्ये प्रवेश नसतो असं मी ऐकलं होतं फिल्म सिटीमध्ये, असं काही? नाही असं नाही. आमच्याकडे जे निर्मिती संस्था येतात, निर्मिती संस्था आम्हाला यादी पाठवतात की त्यांचे कोण येणार आहेत. त्यांनी जे नावं सांगितली त्यांची आम्ही तपासणी करतो आणि त्यांना आम्ही सोडतो. ते कार्ड सक्तीचं नाही, असं कुठलंही कार्ड सक्तीचं नाही आहे. सध्या अशी कुठली सेंट्रल एजन्सी नाही आहे जी अशी कार्ड प्रोव्हाइड करते. वेगवेगळी असतात म्हणजे मराठी रंगभूमी मनसेचं पण आहे, काही पॉलिटिकल पण आहेत असे. या काही संस्था आहेत अशा, अखिल भारतीय काही संस्था आहेत ज्या सिने गिल्ड असोसिएशन की अशा काही संस्था आहेत ज्या कार्ड प्रोव्हाइड करतात. पण आमच्याकडे तसं ते सक्तीचं नाही आहे. आम्ही प्रोडक्शन हाऊसने जर आम्हाला सांगितलं की आम्हाला ह्या माणसं आम्हाला हवी आहेत, त्यांचा आम्ही रेकॉर्ड घेतो, त्यांचं फोटो ID वगैरे तपासून त्यांना आम्ही सोडतो. त्यामुळे तसं सक्तीचं नाही आहे. आणि आमच्याकडे नुसतंच हे नाही आहे तर तुम्हाला आश्चर्य, आमच्याकडे जंगल आहे. म्हणजे आमच्याकडे लेपर्डसुद्धा आमच्या फिल्म सिटीमध्ये येतात, पायथॉन्स आहेत, किंग कोब्रा दिसतात आम्हाला. सो एक छान इकोसिस्टीम आहे आणि आम्हाला वी आर प्राऊड ऑफ इट की नुसतंच आमचं फिल्म सिटी म्हणजे स्टुडिओ नाही आहे, तर आमच्या ह्या सगळ्या प्राण्यांना घेऊनसुद्धा आम्ही त्यांच्याबरोबर जसं सस्टेनेबल डेव्हलपमेंट आहे अशा पद्धतीचं आमच्याकडे सगळं. ते आरेमध्ये एंटर केल्यानंतर तोच गारवा जाणवतो की तुम्ही मुंबईत असूनही एकदम गावात आहात असा एक फील येतो तिकडे. आमच्याकडे आता टेम्पल लोकेशन्स आहेत. त्याचे एक मंदिर आहे जिथे मंदिराचे जे एखादा सीन असेल तर शूट होतो. त्या मंदिरातला देव बदलत राहतो. कधी ते देवीचं मंदिर असतं, कधी शंकर येतात तिथे, कधी श्रीकृष्ण येतात, कधी हनुमान येतो, पण इट इज टेम्पल लोकेशन. सो इट इज क्वाईट फेमस. सीनमध्ये कुठेही जर असं मंदिर दाखवायचं असेल तर लोक त्याला प्रेफरन्स देतात. तर अशा प्रकारचे आमच्याकडे अनेक आउटडोअर लोकेशन्स आहेत की जी फिल्म फ्रॅटर्नीमध्ये प्रोडक्शन हाऊसेसना खूप प्रिय आहेत आणि तिथे आवर्जून शूट करायला लोक येतात. थँक्यू सो मच सर, तुम्ही खूप छान इलॅबोरेट करून सांगलं. म्हणजे फिल्म सिटी हा कॉन्सेप्ट नेमका काय आहे तो आम्हालाही कुतूहल होतं, कारण हे तुम्हाला आता विचारणे योग्य नाही आहे, कारण गोव्यात पण फिल्म सिटी येते असं ऐकतोय आम्ही. पण बघूया म्हणून मी मुद्दाम तुम्हाला ते जाणून घेण्याचा प्रयत्न केला की नेमकं फिल्म सिटी काय आहे, हा कॉन्सेप्ट कळण्यासाठी. इफी सुद्धा इथे गोव्यात इथे अतिशय सुंदर, म्हणजे मी प्रथमच या इव्हेंटला इथे येतोय. गोव्याचं एक वेगळं वाईब आहे सगळं एकूण, आणि सगळंच वातावरणामध्ये असं ते फिल्म सगळं इथे भरून राहिलेलं आहे सगळं. त्याच्यामुळे खूप एन्जॉय करतोय इथे एफीमध्ये सगळं फिल्म
फिल्म्स पाहणं, वेगवेगळ्या चर्चा, वेव्ज बाजार आणि हे खूप म्हणजे फिल्म फ्रॅटर्निटीमध्ये ज्याच्याकडे पीपल लुक फॉरवर्ड टू इट असं एक मोठा इव्हेंट आहे. पॅन वर्ल्ड लेवलचा इव्हेंट आहे आणि गोव्यामध्ये तो होतो हे खरंच कौतुकाचं आहे. गोव्याच्या लोकांचंही कौतुक, NFDC असेल, हे मिनिस्ट्री ऑफ इन्फॉर्मेशन ब्रॉडकास्टिंग असेल, या सगळ्यांनीच हा फार अतिशय सुंदर कार्यक्रम केलेला आहे इथे सगळ्या. मुळात सिनेमा म्हणजे काय सर, एकदम रंगीबेरंगी दुनिया आणि आपला गोवा पण तसा रंगीबेरंगी आहे. इकडे वेगवेगळे रंग आहेत, तिकडे फाउंटेन्स, ती घरं वगैरे एकदम ते वेगळे, त्यामुळे कदाचित त्यांना आपलं वाटत असेल, त्यामुळे ते अट्रॅक्ट होत असतील ते. हां, थँक्यू सर, तुम्ही छान इलॅबोरेट केलं आणि तुम्ही तुमचा वेळ काढून आमच्याशी गप्पा गोष्टी केल्या आणि तुमचे विचार आणि हा सगळा कॉन्सेप्ट काय आहे फिल्म सिटीचा, हा इफ्फीच्या माध्यमातून आम्ही आज जाणून घेतला. थँक्यू सो मच. गोमांतक टीव्हीचे मनपूर्वक आभार, तुम्ही आम्हाला संधी दिली आपल्या टीव्हीवरती येण्याची. थँक्यू सो मच. सध्या जशें आमी आयकतात आणि पळयतात की साऊथ इंडस्ट्री जी आसा ती सामकी त्याची उदरगत जायत आसा, ती फल फूल रही आहे अशें म्हटल्यार जाल्यार हरकत ना. ताकाच लागून साऊथांतले जे लोक आसा, खासा करून चित्रपटात काम करपी जे आमकां हांगासर इफ्फीक दिसता, आणि एक धाकटेशे तरणाटे एक चली भुरगे ताणें एका ऑन डे म्हणून एका तामील फिल्म ना तामील फिल्मान काम केलेलें आसा, नॉन फिचर फिल्म तेजें, आणि तेणी हांगासर वांटो घेतिल्लो आसा हे पिक्चर पळोवपा खातीर. त्यांचो वडील, तांचे पप्पा आणि ते हांगासर ते पिक्चर पळोवपाक येयल्ले आसा. वॉट्स युअर नेम? Anjana Tamil Chelvi. सो यू वर्कड इन दॅट मूवी. विच मूवी इट इज? Anirai. ऑन डे. वॉट्स युअर एज? 10. And so have you worked before in any movies? Yes, Kattil and Karuvarai. Okay, so you have worked in many films. So you have experience in working film. Yes. So this is your papa. Yes. Abhi, you are also related to films. I am director E.V. Ganesh Babu, Anirai movie director. Oh, you directed. My baby, my baby. Yeah. So what is the story of this film? Oh, story. Tell me story. This is about a cow. So it's a cow related story. Yeah. So how you like the film, the story, and your character you like? Yes. Oh, your experience. Tell me experience. How your relationship. So how you like you by heart that lines and all to speak on the camera. So you have experience that we understood, but how was your experience that learning all the lines and all preparing? Yes. It's very good. Good, no? Okay. So you will feel very good to working on a very big screen. Yeah, Yes. you are feeling good. हाँ, Thank you sir. Thank you very much. Thank you. Yeah. Thank you. और गोवा में आपका स्वागत है. आप पहली बार गोवा में आए? You first time in? No. Last year my movie office special presentation Asan. I say director first time I saw official selection. Direction. My direction. So how you feel? Good feel. Goa is already tourism place. Plus cinema world 81 countries people, cinema people's creators is come to Goa this festival, Indian Panorama International Film Festival. I'm very happy. My come to family, my baby, my wife. This movie, Anirai movie is lead role Arjun Mariappan as Tamil teacher. So crew is a very intellectual group. South film comes with very good concept, and we love South culture. Like you also wearing lungi, giving a first preference to our culture, and it what they put soul in that movie, all culture they put, and that's why it comes with a good result. Yeah. My culture is agriculture. So my agriculture family. So cow, love cow. So head of cows. This Anirai. Thank you. And Goa is also the Goa's original name is Gomantak. Oh. Yeah, Gomantak is came from Gomata. Gomantak. Goa. Original And name. it became after Portuguese. It became Goa. Original name Komada. Yeah. Thank you. त्यांच्यानी आपलो एक्सपिरियन्स जो आसा तो हांगा उक्तायलो. ते तामीळ सिनेमा डिरेक्टर आसा, तांच्या चलीक तांच्यांनी रोल दिला. नॉन फिचर फिल्म तांच्यांनी हे केलेले आसा. अशा तरेचो त्यांचो एक्सपिरियन्स तांच्यांनी शेअर केलो. थँक्यू. तर इफ्फीक म्हाका एक असो मनीस दिश्टी पडलो. नाही, हाँ हिंदी में बात करेंगे हम लोग. इंग्लिश. हाँ, ओके.
ask you in English. First, I'll tell in my mother tongue Konkani how I saw. ಕನ್ನಡ ಬರುತ್ತಾ No, no. ಕನ್ನಡ कन्नड इल्ला सो कितें जालें की इफ वेगवेगळे तरेचे जशें की सांगले लोक उपस्थिती लायता भितून फिल्म मोगी आसता वेगवेगळे आर्टिस्ट आसता आनी आर्टिस्ट जे आसता ते वेगवेगळे तेंचे कडेन एक दिवानापण जसो आसता तातूंतल्यान जशें हांवें तांकां पळयलें एक कॅरेक्टर कशें म्हाका तेंचे कडेन दिसलें म्हणून हांवें तेंचे कडेन जाणून घेवपा खातीर येयलें की कशा तरे कित्या खातीर तुमी हांगासर इफ्फी खातीर आयिल्ले आसा आनी कशा तरेन तुमी फिल्मा कडेन पळयता तेन्ना कळ्ळें की ते एक फिल्मांनी काम करपी त्या एक आर्टिस्ट आसा आणि ते तामिळनाडूच्यान येयल्ले आसा सर वेन आय सॉ वन कॅरेक्टर इन यू दॅट्स वाय आय फेल टू आस्क यू अबाउट द फिल्म्स सो यू वर्कड इन फिल्म्स I have acted in about 175 movies in 8 languages, including one Hollywood film and one German film. you know I've acted in 8 mega serials. I've acted in 125 short films. 75 short films I played lead role. I won Best Actor Award 8 times. and that too in how many languages 8 languages. 8 languages so you know to speak that fluency I was a German professor. I was a French professor. And I speak very good English. I worked with Americans. I'm from Bangalore. I speak Kannada. I have MA in Kannada. My mother tongue is Telugu. And I studied 2 years Hindi, so I speak Hindi. I have seen some 2,000-3,000 Hindi movies, so naturally I speak Hindi. I write. so basically you from Karnataka our Bangalore. But my mother tongue is Telugu. Telugu. Acha. So South is very upcoming with great films now. So how your perspective about South Indian movies? No. You can't say like that. You know, South only 2% good films are there. Otherwise, all films are 150% very bad. But the small budget films are very good. The small budget films are very good, and the big budget films like 800 crores, 1,000 crores, all are fake films. They are doing films like to sell popcorn. You know, every actor is like a popcorn, all superstar. Very worst films are done. They are making film to solve their problems, solve their credits, not to entertain people. They make money, take money from the audience, and they want to solve their credits of 180 crores, 280 crores like that. For example, Kamal Haasan has 168 crores credit. So he's asking Rajinikanth, make a film for me. And why do you want to have 168 crore credit? Have you worked with Rajinikanth? I know Rajinikanth from the time his salary was 300 rupees. I know him personally, but I've acted with Kamal Haasan. He was a conductor once upon a time first, no? Actually, that I don't know. But in 1978, I'm in Bangalore. I met him about 10 to 15 times, 1 hour, 2 hours like that at his house. He was staying in a shed upstairs his house. So which one of your movies are there for IFFI? No, nothing is there. You Since came- since 4 years, I'm not acting. Because I'm fed up going to cinema companies and all. I am also getting old. But apart from film, what do you do? Now I'm a very, very famous film reviewer in Tamil. Reviewer. Very famous. I have about 50 million fans. Throughout the world. No. What's your good name, sir? I'm Satyendra. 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 I was teaching in many colleges, World Cinema Film Appreciation and all, but I was a freelancer. I don't work anywhere permanent. I'm very good in languages, foreign languages, Indian languages. So what you will suggest, sir, if we want to grow we want to make our Konkani film in Goa, very big platform, then what you will suggest to our Konkani or Goa? Because Goa is very small state and our population is very low. That's why we are not getting that big platform. No, actually, this morning I was saying and I was telling everywhere, the world cinema is getting cancer. Means 90% of the people, including Hollywood, including India, they are all making shit films. The whole world. Because the subjects are exhausted.
And nowadays there has been getting comparisons like South and Bollywood. So is it like that? when compared to South and Bollywood, South is better. That's why I first asked you that. But yeah, for in 100 films, 2 films will be good. That's all. For example, you take Gandhara. I am happy with your answer because I love South Indian films. No, Then only, Bollywood. only 100 films released in Tamil, 5 will be good. Yeah. Kannada, 100 films released, 5 will be good. That's all. Because the South all people others- they put more of culture in that films and they make film like they it looks like they have solely made that film. No, not like that. See, nowadays, what happening? All the people who are making films are youngsters, about 25, 30, that age. That's a very, very young age. They don't have experience, personal experience, whatever, love, suicide, everything adds to your life and makes you mature. And these people have not read any books. Or if they have read, they read some cigarette English books and all, and they come to make a film. Studying in a film institute will not give you a creative work. So they all know the technique, but there is no art in cinema. But Gandhara was this year's best film in India. Gandhara. Yeah. And you saw in that Kannada language. I saw it in Tamil, Telugu, Kannada, Hindi, all. And I have given reviews. It went some 1 lakh. Nice to meet you, sir. Nice to meet you. What is your Very channel? this is our Goan local channel Gomantak and very first newspaper of Goa. Oh, okay. Yeah, it is a brand of Goa, Gomantak TV. And yeah, thank you. And Okay, your name? my name is Gauri Shamonkar. Okay. Yes. You can interview me every day. थँक्यू सर. आता हांव तुमकां अशा व्यक्तीकडे ओळख करून दिता. तुम्ही S.S. राजामौलीचें नांव जर आयकलात आसतलें, जेणे RRR त्याच बरोबर सगळ्यान व्हडले जे बॉलिवूड तशेंच सावथ इंडियन जे व्हडले नावाजलेले पिक्चर म्हटल्यार बाहुबली अशें तेणी नामना मेळयली. आनी ह्या इंडियन सिनेमांत आमची जी वळख आसा ती साता समुद्रा पार म्हटल्यार आंतरराष्ट्रीय लेवलाचेर पावयली. अशा व्यक्तीं बरोबर काम करपी R.K. मास्टर आमच्या बरोबर आसा. तेलुगू फिल्म इंडस्ट्रींतलो तो कोरियोग्राफर आसा, त्याच बरोबर तो पिक्चरांनी कामां करता आनी आतां तो हिरो पिक्चरांनी आसा तेलुगू पिक्चरांतलो. आपको कैसा लग रहा है सर? आपने राजा मौली के साथ काम किया है. पहले हमको वो लोगों को वो जो अनुभव है, आपका एक्सपीरियंस है, वो सुनने की में मज़ा आएगा. नहीं सर का तीसरा मूवी से मैं उनका साथ काम करा. मेरा गुरु प्रेम ऋषि उसका साथ काम करता. उनका राजमौली सर का उनका बच्चा का शादी किया, हम संगीत करते हैं. वो कैसा आदमी है ना, प्रोफेशनल मैन, वेरी प्रोफेशनल है. सुबह 6 o'clock आते हैं, ये संगीत बोलते हैं, छोटा छोटा डांस करते हैं ना, शादी में करते हैं ना, समझ में. वो सिंसियर लेता है. 4 दिन 6 o'clock उठ के मेरे को प्रैक्टिस का आवा बोलता है. इवनिंग 6 o'clock छोड़ते हैं. मैं बोलता अरे क्या रे, ये संगीत का छोटा मूवी ना, वो प्रोफेशन है. कोई तो करता है, वो प्रोफेशन करता है. उनका साथ में करके छोटा भी बात होगा तो S.S. राजामौली को परफेक्शन चाहिए. बस प्रोफेशन है, वो ओवर प्रोफेशन है. वो क्या लोग कैसा इसीलिए तो ये बाहुबली जैसा पिक्चर बन गया ना. नहीं, एक सीन का लेते हैं, सार लेते हैं ना, वो बहुत प्रोफेशनल रहता है. एक सीन का 3-4 days लेते हैं. आपने अभी कितने फिल्मों को कोरियोग्राफ किया है? नहीं, मैं हमारा गुरु ना प्रेम ऋषि में काम कर लिया. ये हमें 6 फिल्म से छत्रपति से उसका काम कर रहा है. तो एक फैमिली नंबर्स में आपने प्रभास सर का, अरे आई एम फैन, बिग फैन. आपने काम किया प्रभास के साथ? नहीं, काम कर लिया. मैं डांस मास्टर है. उनके साथ बहुत बिल्ला वो पिक्चर पूरा उनके साथ में मैं डांस करता हूँ. वो डांसर, आई एम बैकग्राउंड डांसर. प्रभास सर का एंड NTR का, रामचरण का, वो सबको तो रामचरण के साथ में, मतलब बड़ा बड़ा सेलिब्रिटी. बस बड़ा और अभी आप पिक्चर में काम करते हैं? नहीं, हीरो का काम करते हैं? नहीं, अभी का वो किस्मत बदल गए. ग्रुप डांसर है ना, एक मैं हीरो बनने का वो मौका मिल गया मेरे को. अच्छा ठीक है, मैं क्या करूँ, एक पिक्चर का नीर कुल्ला मूवी वो कर लिया. एंड महाबली मैं हीरो कर लिया 2 मूवी. अब मावूर बावी वो पिक्चर का मैं हीरो बन लिया. आज कल का मेरा पोस्टर लॉन्च है ये इवेंट में.
इसलिए मैं आया, वो पिक्चर देख रहा हूँ। कोई तो नहीं पता चलता है ना, कोई तो मैं हैदराबाद से आया ना, और तो सब लोग को हीरो पास में मैं ग्रुप डांसर में पीछे खड़ के डांस कर लिया। वो सब लोग मेरे को मानता है सर, प्रभास सर वेरी नाइस एंड वेरी हम्बल रहता। कुछ डार्लिंग बोलते हैं उसको सब। बहुत बहुत डार्लिंग बोलते हैं। एक लड़की आ गया मेरे को, आज आर के मेरे को बर्थडे है बोला, सर उस प्रभास सर को बोला था। हाँ ए नको ये 10 रुपीज़ चॉकलेट दिया। मैं बोला सर इनका बर्थडे सर, बोला प्रभास सर हो डार्लिंग उसके हैप्पी बर्थडे बोल दिया। उनको एक 5 o'clock टाइम में इतना बड़ा गोल्ड चेन गिफ्ट दिया। वो बोल के आर के वो बर्थडे है ना, गिफ्ट दिया। सर तो आप दे ना, है तू दे रहे बोला। वो दे तो ओपन करे तो इतना बड़ा चेन, गोल्ड चेन। मैं सोचा अरे मैं बोलना था बर्थडे बोल के। अभी आप कब से इफ्फी में आते हैं गोवा में? ये पहले बार? नहीं हाँ, ये मैं पहले बार आ गया। और अभी कितने दिन है आप? मैं एक 5 days रहेंगे। SS राजामौली आए हैं? नहीं SS राजमौली, रजनीकांत आ रहा है, उसको रजनीकांत और दूसरे लोग तेलुगु आ गए। कल का बालकृष्ण सर आ गए, अखंडा हीरो सर सबका उनका साथ काम कर लिया। उनके साथ भी काम किया आहे? म्हणजे काल जे बालकृष्ण ओपनिंग घेतले त्यांच्या बरोबर सुद्धा त्यांच्यानी काम केला। अशेच इफ्फी जे सर्वसाधारण आमकां लोक दिसता, पण त्यांचे कॅरेक्टर पळयल्या उपरांत आमकां कळटा की त्यांच्या बरोबर कितें तरी खासियत। हाँ, और एक हीरोइन। हाँ, आप हीरोइन हो? Yeah, कौन सी फिल्म की? yeah. I'm actually Mauri Bhavi, Telugu film industry, Telugu movie. I have done full length role. By the way, actually he's my hero, and he have done actually 2 movies in Telugu film industry. गोवा में आप पहली बार आए? No sir, this is first time. Even First time. Flight experience also first time. गोवा में कैसा लग रहा है आपको? Very good feel, cool feel. A beach will be there, no, so cool feel. So your channel name? हमारा एक गोवा का बहुत बड़ा ब्रांड चैनल है गोमंतक टीवी। सबसे पुराना हमारा गोमंतक है, इसके लिए हमारे आज टीवी अभी लॉन्च हुआ। Yeah, good. Superb. Hey, who is he? It's okay. नो इस गोवा आदमी का एक आदमी का हमारे पिक्चर में काम कर लिया। इस क्यों इधर आ गए है ना, कौन Can I call him? आने को उसका नाम क्या है? Govardhan Singh. गोवर्धन सिंह इज गोवा आदमी है। मेरे पिक्चर में उसे रख दिया। क्यों था, मैं गोवा में 20% शूटिंग कर लिया, इधर ही गोवा में कर लिया, इसलिए वो गोवा सब बहुत पसंद है। एंड थैंक यू सर, और थैंक यू मैडम कि आपने आपका वक्त दिया और आपने बहुत बड़े हस्तियों के साथ, मतलब बाहुबली पिक्चराच्या डायरेक्टर वांगडा त्यांच्यानी काम केलं म्हणजे हाँ बाहुबली में भी कोरियोग्राफ किया है नहीं मैं असिस्टेंट कोरियोग्राफर कर लिया। असिस्टेंट। हाँ मतलब कोई तो मतलब वो राम जी ने जब पर्वत बनाया, वो खारूताई का भी बहुत बड़ा वाटा है ना। नहीं ऐसा बाहुबली में आपने अगर काम किया है, छोटा भी काम होना वो बहुत बड़ा है सर। आई एम ग्लैड टू मीट यू सर, बिग फॅन ऑफ बाहुबली अँड राजामौली। थँक्यू सर। अशा तरेचे लोक आमकां इफ्फीन पळोवपाक मेळटा, जे तेंचे पर्सनॅलिटी पळयत जाल्यार सर्वसाधारण सामकी आसता, मात्र तेंच्यांनी काम कितें तरी व्हडलें केलेलें आसा। अशीच ह्या इफ्फीची एक खुबियत आहा की आमकां गोंयांत अशे वेगवेगळे आर्टिस्ट पळोवपाक मेळटा, व्हडले तशेंच धाकटे, आनी तेंचे कडल्यान खूब कितें शिकपाकूय मेळटा, आयकुपाकूय मेळटा। अशीच आमची इफ्फी जी कशी आसा ती हे 10 दीस आमी अशेंच पळोवया। कॅमेरामॅन हर्ष नळेकरा सयत हांव गौरीश परबामणकर।